आजीच्या गोष्टी. काय मग, तुम्ही तयार आहात ना आजीच्या गोष्टी ऐकायला? नेहमीप्रमाणे छोटी आणि तिचा भाऊ आजीच्या घरी तिच्या खाटेवर बसून होते. त्यांनी हलकेच होकारार्थी मान हलवली. ऐका तर मग, आजच्या गोष्टीचं नाव आहे बंद घर. ही तशी फार जुनी गोष्ट नाही. एक जोडपं आपल्या 4-5 वर्षाच्या मुलीसोबत पहाटेच गावाला निघालं होतं. सचिन, भैरवी आणि त्यांची गोड मुलगी तेजस्विनी. त्यांना जरा उशीरच झाला होता. गावाला जाणारी ट्रेन कधीच फलाटावर लागली होती. सचिनने तेजस्विनीला उचलून घेतलं आणि धावत धावत असताना गावाला जाणारी ट्रेन पकडली. छोटी सोडली तर दोघेही नवरा बायको धापा टाकत होते. ती छोटी मुलगी मात्र खूप खुश दिसत होती. गाव म्हणजे तिच्यासाठी फक्त धमाल, मस्ती आणि मजा. पण ते यावेळी स्वतःच्या गावी नाही तर आत्तेच्या गावी जात होते. काही महिन्यांपूर्वी सचिनच्या आत्तेचं निधन झालं होतं. मरणापूर्वी तिने तिची गावची प्रॉपर्टी सचिनच्या नावे केली होती आणि हे तीच पाहण्यासाठी गावी चालले होते. खिडकीत बसून तेजस्विनी मात्र स्वतःच्याच विश्वात रमली होती. ती बाहेरच्या दृश्याचा आनंद घेत होती. तसा अचानक ट्रेनचा भोंगा वाजे आणि ती कानावर आपले हात गच्च धरून ठेवे. एकूणच प्रवास मस्त हसत खेळत चालला होता. संध्याकाळी साधारण 6 वाजता ट्रेन त्यांच्या गावी पोहोचली. तिथून लगेच एसटी पकडून साधारण 7 वाजता ते त्यांच्या आत्याच्या घराजवळ पोहोचले. आत्याचं घर मुख्य रस्त्यापासून 25-30 मिनिटांच्या अंतरावर होतं. प्रवासात हसत खिदळत असलेली तेजस्विनी आता मात्र दमून सचिनच्या खांद्यावर गाढ झोपली होती. भैरवीने मोठा श्वास घेतला. गावच्या थंड वातावरणातील एखादा दीर्घ श्वासही शरीराचा थकवा दूर करणारा होता. चिमण्यांचा झाडावर चिवचिवाट सुरू होता. आकाशातून वटवा घडत जंगलाच्या दिशेने निघाली होती. एकूणच वातावरण प्रसन्न वाटत होतं. नवीन परिसर म्हणून ते साहजिकच इथे तिथे पाहत होते. थोड्या थोड्या अंतरावर लोकांची घरे दिसत होती. म्हणजे रात्री अपरात्री कशाची काही गरज लागली तर काळजी करण्यासारखं नव्हतं. ते वाटेतून जात असता त्यांना अचानक एका लहान मुलाच्या बोलण्याचा आवाज आला. आहे गे आहे, काय आहेस तू? थांब थांब ना, मी पण इलय, थांब. यांनी इथे तिथे पाहिलं तसा एका झाडामागून 5-6 वर्षाचा मुलगा बाहेर आला. अंगावर फाटके मळके कपडे, शरीरही मातीत लोळलेलं, विस्कटलेले केस. तो कदाचित रस्ता चुकला असेल म्हणून काळजीने भैरवी त्याच्याकडे गेली. बाळा, काय झालं? तुझं नाव काय? तू रस्ता चुकला आहेस का? पण तो मुलगा त्याच्याच विचारात होता. भैरवी काही बोलणार इतक्यात एक माणूस तिथे आला. काय रे खुड्या, हय काय करतस? रात झाली हा, जा तुझ्या आजीकडे जा. घरात ती तुझी वाट बघत असत ना. जा जा बघू ऐसून. त्या मुलाच्या वागण्या बोलण्यावरून तरी तो नॉर्मल असेल असं वाटत नव्हतं. पाहुण्यांनो, तुम्ही त्याकडे लक्ष देऊ नका, तो असोच हा. बोला, तुम्ही खैसर कोणाकडे इलास? नमस्कार काका, सरूआजीचं घर इथेच ना? ती माझी आत्या होती. अच्छा अच्छा, पण तुका मी कधी ऐसर पाहिलंयच नाही. हो काका, माझं तसं इथे येणं जाणं कमीच होतं, पण माझे बाबा यायचे इथे, तुम्ही त्यांना ओळखत असाल. बरा बरा, लांबसून इलास. आता घरात जाऊन वाईच आराम करा. 3-4 दिवस तरी तुमचं हैसरच मुक्काम असतलोच ना. उद्या निवांत बोलू. काही लागला तर हाक मारा माका. हो नक्कीच. बोलण्यात बराच वेळ गेला होता. एव्हाना सर्वत्र अंधार पडू लागला होता. तेथून काहीशा अंतरावरच असलेल्या सरूआतेच्या घराकडे हे झपझप पावलांनी पोहोचले. घरासमोरचा छोटा गंजलेला गेट त्यांनी उघडला. अंगणात पतारा पडला होता. त्यावरून चालताना सचिनला आत्तेची आठवण झाली. तशी त्याच्या अंगावर एक शहारीच आली.
आपण कितीही नव्या विचारांचे जरी असलो तरी एखाद्या घरात जर कोणाचा मृत्यू झाला असेल तर साहजिकच तिथे जायला आपलं मन बिथरतंच. पण मनातील हीच भीती सचिनने मनातच ठेवली होती. भैरवीने घराचं कुलूप उघडलं आणि घराचं दार हलकंच आत ढकललं. तशी घरातून दमट हवा बाहेर आली. कित्येक दिवस हे घर बंद असल्याने हे साहजिकच होतं. भैरवीने लाईटचा मेन स्विच चालू केला. घराची लाईट चालू होती हे पाहून दोघांनी सुटकेचा निश्वास सोडला. घर तसं ऐसपैस दिसत होतं. पडवी, ओटा, वळई, 3 सेपरेट खोल्या, एक किचन आणि मोठा बाथरूम. रात्रीचे साधारण 8 वाजले होते. पटापटावरून जेवण वगैरे उरकायला रात्रीचे 10 वाजले. जोपर्यंत हे कामात होते तोपर्यंत काहीच वाटत नव्हतं. पण कामं झाल्यावर मात्र ते घर यांना खायला उठलं. मनोरंजनासाठी घरात टीव्ही तर नव्हताच, पण फोनवर जरी बोलायचं झालं तर त्यालाही रेंज नव्हती. तिथे सुरुवातीचे विचार काही केल्या सचिनच्या डोक्यातून जातच नव्हते. सकाळी लवकर उठल्याने छोटी केव्हाच झोपली होती. भैरवीही तिच्या बाजूला पडून होती. सचिननेही मग झोपण्याचा प्रयत्न केला. डोळे बंद करताच त्याला कसला तरी आवाज आला. कोणीतरी बाई रडत असल्यासारखा. सचिनचे भीतीने डोळे मोठे झाले. त्याचं अंग शहारलं. ते खिडकीजवळ झोपली असल्याने सचिनने खिडकीतून बाहेर पाहिलं. बाहेर कोणीच नव्हतं. सचिनने नीट लक्ष देऊन ऐकण्याचा प्रयत्न केला. सत्य हे फारच भयानक होतं, कारण आवाज घराबाहेरून नाही तर घरातून येत होता. सचिनचं हृदय जोरजोरात धडधडू लागलं. त्याने भैरवीला उठवण्याचा प्रयत्न केला, पण ती गाढ झोपली होती. सचिनने त्यांच्या खोलीची लाईट चालू केली. रडण्याचा आवाज अजूनही तसाच येत होता. सचिनच्या कपाळावर घाम जमा झाला होता. बाहेरच्या खोलीत काहीच दिसत नव्हतं. त्या खोलीच्या लाईटचं बटन हे थेट त्यांच्या मुख्य दाराजवळ होतं. कोण आहे? कोण आहे तिथे? तसा तो रडण्याचा आवाज बंद झाला आणि श्वासांचा दीर्घ आवाज कानावर पडला. सचिनचे हातपाय गार पडले होते. मनातल्या मनात सर्व देवांची नावं घेत भिंतीला चिकटतच तो दारापाशी आला. त्याने क्षणात लाईट चालू केली, पण तिथे काहीच नव्हतं. सचिन जोरजोरात धापा टाकू लागला. तेवढ्यात कसला तरी आवाज आला, काहीतरी पडल्यासारखा. कोण आहे? कोण आहे तिथे? सचिन धाडस करत ओट्यावर चढला. त्याने आतल्या खोलीतीलही लाईट चालू केली, पण तिथेही कोणी नव्हतं. त्याची नजर सहज वर माळ्यावर गेली, तर माळ्यावरून 2 पाय त्याला खाली आलेले दिसले. सचिन जोरात ओरडला. त्याच्या आवाजाने भैरवी तिथे धावत आली. सचिन, सचिन, काय झालं? सचिनने घाबरतच माळ्याकडे पाहिलं तर तिथे काहीच नव्हतं. सचिन खूप घाबरला होता. तिथे तेजस्विनी एकटीच होती. सचिनने भैरवीचा हात पकडला आणि खेचतच तिला त्यांच्या खोलीत घेऊन आला. काय रे, काय झालं? काही सांगशील का? सचिनने बेडरूमचं दार बंद करून घेतलं. काही नाही, मला कसला तरी भास झाला. झोप झोप तू. सचिन घाबरला होता, पण तो ते दाखवत नव्हता. सचिनने तेजस्विनीला आपल्या कुशीत घेतलं आणि देवाचं नाव घेत तोही झोपायचा प्रयत्न करू लागला. 12 वाजले, 1 वाजले. शेवटी सचिनही झोपी गेला. पण त्या घरातले सगळेच जण झोपले नव्हते. कोणीतरी अजूनही जागच होतं. ते त्यांच्याच खोलीत बसून तेजस्विनीकडे एकटक पाहत होतं. पक्ष्यांच्या किलबिलाटाने भैरवीला जाग आली. सूर्याची किरणं खोलीत येत होती. सगळंच किती प्रसन्न वाटत होतं. सचिनही जागा झाला होता, पण तो कसल्याशा विचारात बुडाला होता.
इतक्यात दारावर थाप ऐकू आली. तसा तो भानावर आला. तेजस्विनीने दार उघडलं तर हा तोच मुलगा होता. आहे आहे. आधीच रात्रीचं जागरण, त्यात ते होणारे भास. सचिन वैतागतच बाहेर आला. काय रे, इकडे काय आहे तुझं काम? जा तुझ्या घरी जा. तो मुलगा रडतच तिथून निघून गेला. काय रे सचिन, तू पण ना त्या बिचाऱ्यावर का ओरडलास? त्याची मानसिक स्थिती ठीक नाही हे तुलाही माहीत आहे ना? सचिनला नंतर या गोष्टीचं खरं तर वाईटच वाटलं. हो, मला त्याच्याशी असं बोलायला नको होतं. तो परत आला तर मी नीट बोलेन त्याच्याशी. सचिन मान हलवतच म्हणाला. त्याला आज बरीच कामं होती. तलाठी आणि सरपंचाच्या कार्यालयात काही कागदपत्र द्यायची होती. त्यामुळे तिथे भैरवी आणि तेजस्विनी या दोघीच घरात होत्या. शेजारच्याच काकूंकडून तिने काही दिवसांचं जेवणाचं बोलून ठेवलं होतं. त्याचे काही ते ठरलेले पैसेही तिने दिले होते. त्यामुळे जेवण वगैरे बनवायचं काहीच टेन्शन नव्हतं. भैरवी अंगणातला पालापाचोळा बाजूला करत होती. घरात तेजस्विनी एकटीच खेळत होती. अचानक काय झालं कोणास ठाऊक. तेजस्विनी घरातून ओरडत बाहेर आली. तेजू, काय ग, काय झालं? अशी का ओरडतेस? आई, आत आपल्या खोलीत कोणीतरी बसलंय. ते मला तिच्याकडे बोलावत होतं. काय? अच्छा, हा नवीन खेळ काढलायस का? पण आई काम करते ना. तिथे तेजस्विनी तिच्या बोलण्यावर ठाम होती. ती आईला आत घेऊन गेली पण तिथे कोणीच नव्हतं. झालं का? आता तरी मी काम करू का माझं? भैरवी जरा रागातच म्हणाली. पण लवकरच भैरवीलाही भास होऊ लागले. कोणीतरी लपून त्यांच्यावर नजर ठेवून आहे. कोणीतरी या खोलीतून त्या खोलीत धावत जात आहे. जसजशी संध्याकाळ होऊ लागली ते भास अजूनच वाढू लागले. एवढ्यात सचिन घरी आला. सरकारी काम म्हटल्यावर एका दिवसात होणं कठीणच होतं. सचिन घरी येताच भैरवीलाही हायसं वाटलं. थोडा आराम केल्यावर तिने सचिनकडे विषय काढला. मलाही आज इथे भास होत होते. असं सारखं वाटत होतं आपल्या घरात कोणाचं तरी वावर आहे. सचिन गप्पच होता. एक विचारू का? म्हणजे रागावणार नसशील तर? हो विचार ना. तुझी आत्या? नको, हा विषय आता नको. आता रात्र झाली आहे. असं म्हणत त्यांनी जेवण वगैरे आटोपलं आणि ते आपल्या खोलीत जाऊन बसले. तोच दारावर आवाज येऊ लागला. सचिन आणि भैरवी दोघांच्याही छातीत धडकीच भरली. हा दार ठोकण्याचा आवाज नव्हता तर दाराच्या कडीचा आवाज होता. जणू कोणीतरी दार उघडण्याचा प्रयत्नच करत असावा. तेजस्विनीला त्याच खोलीत ठेवून सचिन आणि भैरवी दाराजवळ गेले. घराचं दार सताड उघडं होतं. सचिन हळूहळू दाराच्या दिशेने गेला. त्याने घरातून बाहेर वाकून पाहिलं. बाहेर काळोख पसरला होता. सचिनने मागे वळून भैरवीकडे पाहिलं तर ती भीतीने थरथरत होती. सचिनने तिच्या डोळ्यांत पाहिलं. तिची नजर खाली जमिनीवर स्थिरावली होती. ती जिथे पाहत होती सचिनने तिथे वळून पाहिलं तर तोही गार पडला. बाहेरून कोणीतरी आत आल्याचे तिथे पायांचे ठसे दिसत होते. त्यांच्या शरीरातून विजेची एक लहर गेली. त्यांनी नीट पाहिलं तर ते ठसे त्यांच्याच खोलीत गेले होते. आत तर तेजस्विनी होती. आतून अंगाई ऐकू येत होती. सचिन धावतच त्यांच्या खोलीत शिरला. तिथे एक भयानक आकृती तेजस्विनीच्या बाजूलाच बसून होती. सचिनने हिम्मत करून तेजस्विनीला उचललं आणि तो धावतच बाहेर आला. हे काहीतरी वेगळंच आहे. तू पाहिलंस तिला? ती आत्तेची आत्मा नाही. अचानकच घराचं दार त्यांच्या तोंडावरच बंद झालं. घरातील सगळ्या लाईट अचानक बंद झाल्या. सर्वत्र केवळ अंधार पसरला होता. सगळेच घाबरले होते. तेजस्विनी रडत होती. तसा पुन्हा एकदा अंगाईचा आवाज त्यांच्या कानावर पडला. सचिन जोरजोरात दार बडवू लागला पण काहीच फायदा होत नव्हता. दाराला बाहेरून कडी घातली होती. घरातील दिवे अचानकच मंद प्रकाशात पेटू लागले. घरातून तीच बाई बाहेर आली.
तिचं ते भयानक रूप धडकी भरवणारं होतं. ती अचानक 4 पायांवर बसली आणि धावतच त्यांच्या दिशेने आली. सचिनने छोटी आणि भैरवीला जवळ घेतलं आणि तो जोरजोरात हनुमान चालीसा म्हणू लागला. पण ती अजूनही तिथेच होती, त्यांच्यापासून एका हाताच्या अंतरावर. यांच्या डोळ्यात डोळे घालून पाहत अख्खी रात्र सचिन हनुमान चालीसा बोलतच होता आणि ती देखील तशीच त्यांच्या समोर बसून होती. सकाळची पहिली किरणे घरात येताच ती अचानक कुठे गायब झाली. सचिनने धडपडून उठून घराचं दार उघडलं. त्याने पटापट घरातील सामान बाहेर काढलं. त्या घरात अजून एक क्षणही घालवणं कठीणच होतं. आता काम होईपर्यंत बाहेर एखाद्या हॉटेलातच थांबावं असं म्हणून ते घराबाहेर पडले. तो मुलगा पुन्हा एकदा तिथे आला. सचिन धावतच त्या मुलाजवळ गेला. शेवटची भेट म्हणून त्याची तो विचारपूस करू लागला. भैरवीनेही बॅगेतून बिस्किटचा पुडा काढून तो सचिनकडे दिला. तिने सगळं काही विसरून त्या मुलाला जवळ घेतलं आणि ती गेटमधून पुढे निघून गेली. आहे आहे. हे घे बिस्किट, पण आधी तुझं नाव सांग बघू. सचिन म्हणाला. दिनू. अच्छा, छान आहे तुझं नाव. आणि तू सारखा इथे का रे येतोस? माझ्या आईक भेटू. आईला? कुठे आहे रे तुझी आई? ती काय तुमच्या घरात. ती बघा, बघता आहात हे सून. सचिनने आश्चर्याने पाठी घराकडे वळून पाहिले तर एक भयानक आकृती आताही त्यांच्या खिडकीत उभी होती. सचिनच्या हातून बिस्किटचा पुडा गळूनच पडला. सचिनला राहावलं नाही. तो चौकशी करत त्या मुलाच्या आजीकडे गेला. तेव्हा तिथे त्याला एक भलतीच गोष्ट कळाली ज्याचा त्याने कधी विचारही केला नव्हता. दिनू तेव्हा 1-1.5 वर्षाचा होता. त्यांच्या घरची परिस्थिती फारच हलाखीची होती. त्यातच एके दिवशी त्याच्या आईवर लोकांनी चोरीचा आळा आणला. तिने परिस्थितीमुळे चोरी केलीही असेल, पण लोकांनी तिला इतकं मारलं की त्यातच तिचा मृत्यू झाला. आता गोष्ट येते ती दिनूकडे. दिनूला गावातील लोक वेड मानतात. कारणही तसंच. तो एका अदृश्य गोष्टीकडे अगदी लहानपणापासूनच रेंगत रेंगत जायचा. तो थोडा मोठा झाला तर तो एका शून्यात पाहून कोणाशी तरी बोलत बसायचा. इतर कोणी कितीही बोललं तरी त्यांकडे त्याचं लक्षच नसायचं. सचिनच्या हळूहळू सगळं लक्षात येऊ लागलं. पण सगळं शेवटी त्या बंद घराजवळच येऊन थांबत होतं. सचिनने अजून एका दोघांकडे माहिती काढली तर त्याला अजून काही गोष्टी उघड झाल्या. दिनूच्या आईवर जिने चोरीचा आळ घातला होता ती दुसरी तिसरी कोणी नसून सचिनची आत्याच होती. त्याला हळूहळू सगळं काही उलगडू लागलं. आत्तेचं अचानक हे जग सोडून जाणं, तिने अचानक ही प्रॉपर्टी सचिनच्या नावे करणं, हे सगळंच एक गूढच बनून होतं. जसं काही तिला तिचं येणारं मरण समोर दिसलंच असावं, किंवा ते मग तिच्या समोरच बसलं असावं. आजही त्या बंद घरामध्ये तिचं वास्तव्य आहे आणि आजही दिनूला त्याची आई त्या घरात बोलावत आहे. असं म्हणतात, बंद घरात एखाद्या आत्म्याने शिरकाव केला तर ते घर तुटेपर्यंत ते तिथेच बसून राहतं. हे एकदा छोटी जोरात ओरडली. ती किंचाळतच घराबाहेर आली. तिचा भाऊही पळत बाहेर आला. त्यांना असं पळताना पाहून आजी बोलली, छोटी, कुठे पळतेस? आज पळतेस पण उद्या परत येशील ना आजीच्या गोष्टी ऐकायला? आजीच्या गोष्टी. तुम्ही सुद्धा तुमच्या गोष्टी बागुलबुवाला मेल किंवा मेसेज करू शकता. बागुलबुवा. चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी इथे क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला भूतांचे प्रकार, गोष्टी, सिनेमे यांबद्दलचे नियमित अपडेट मिळत राहतील. इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.